नमस्कार, माताहिंग्लस टीव्ही न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. चोरीची 20 मोबाईल सह लॅपटॉप हस्तगत, साक्री पोलिसांची कारवाई. बाभळे जलशुद्धीकरणासमोरील तापी योजनेला गळती, महापालिकेचे दुर्लक्ष. धुळ्यात पाण्याची नासाडी, नित्याची बाब. पाण्याअभावी भाजीपाल्यांचे दर गगनाला, बाजारात शुकशुकाट. आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे पाणपोईची उभारणी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. गजबजलेल्या बाजाराची संधी साधत संधीसाधू चोरट्यांनी मोबाईल दुकान फोडून सुमारे 96,386 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. ही घटना 24 एप्रिल रोजी साक्री तालुक्यातील दहिवेल येथे घडली होती. या संदर्भात साक्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत सायबर सेलच्या मदतीने दोघांकडून माहिती घेत यात सहभागी संशयितांना शिताफीने ताब्यात घेतले आहे. चोरीतील 20 मोबाईल सह एक लॅपटॉप हस्तगत करत 69,902 रुपयांचा ऐवज ताब्यात घेतला आहे. या प्रकरणात अजूनही काही घटनांचा उलगडा संशयितांकडून होणार असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पिंपळनेर येथील रहिवाशी शेख शकील कमलोद्दीन यांच्या मालकीचे साक्री तालुक्यातील दहिवेल गावातील बस स्थानकाजवळ सोनी मोबाईल शॉप नावाचे दुकान आहे. 25 डिसेंबर 2018 रोजी अज्ञात चोरांनी मध्यरात्रीच्या सुमारास दुकानाचे लोखंडी शटर तोडून दुकानात दुरुस्तीसाठी व विक्रीसाठी असलेले 40 मोबाईल, एक लॅपटॉप, पॉवर बँक, रिचार्ज व्हाउचर्स असा सुमारे 96,386 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाल्याने पोलिसांनी तपास सुरू केला. धुळे पोलीस मुख्यालयात सायबर सेलच्या मदतीने चोरीतील मोबाईलचे लोकेशन साक्री तालुक्यातील उंबरखडवा येथे मिळाले असता पोलिसांनी सुरेश जगताप यास ताब्यात घेत चौकशी केली. यावेळी जयेश साबळे याचे नाव समोर आल्याने त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने तालुक्यातील कुरुसवाडी येथील रहिवासी सुभाष बहिरम व विशाल चुन्नीलाल बागुल यांची नावे सांगितली. पोलिसांनी दोघांना ताब्यात घेत पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी दहिवेल येथील चोरीची कबुली दिली. त्यात 20 मोबाईल व लॅपटॉप असा एकूण 69,902 रुपयांचा मुद्देमाल काढून दिला. ही कारवाई साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या नेतृत्वात बी.आर. कदम, ए.एन. पाटील, जी.एम. सोनवणे, सुनील अहिरे आदींनी केली आहे. दैवल दूरक्षेत्राला 4 कर्मचाऱ्याची नेमणूक आहे. दिनांक 24/12 संध्याकाळी 7:30 ते 25/12/2018 सकाळी 6 वाजेपर्यंत जी मोबाईल शॉप होती सोनी मोबाईल दुकान म्हणून होतं, त्याच्यामधून जवळजवळ एक लॅपटॉप आणि 40 मोबाईल गेले होते चोरी. असे जवळजवळ सर्व 96,386 रुपयाचा मुद्देमाल चोरी गेला होता. नंतर मग त्यांचा गुन्ह्याचा तपास एसआय कदमींनी उत्कृष्ट दर्जाने करून आरोपी निष्पन्न केले आणि त्यांच्याकडून एक डेल कंपनीचा लॅपटॉप आणि 20 मोबाईल हस्तगत केले. त्यांनी सदर मोबाईल काढून दिले त्यांच्या राहत्या घरातून किंवा शेतामधून. थँक्यू. दुष्काळ सदृश स्थितीमुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवत असून पाण्याचा जपून वापर करावा असे आवाहन केले जाते. मात्र धुळे महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे तापी योजनेची जलवाहिनी वारंवार फुटून हजारो लिटर शुद्ध पाण्याची नासाडी होते. बाबळे फाटाजवळील जलशुद्धीकरण केंद्रासमोरील पाण्याची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे.
तापी नदीवरून धुळ्याला पाणी पुरवठा करणारी योजना असून जलवाहिनीला गळतीचा जणू शाप मिळाला आहे. बाभळे येथील जलशुद्धी केंद्रासमोरील पाईपलाईन फुटून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. त्यात संबंधित प्रशासन जलशुद्धीकरण केंद्राचे लाखो रुपये वीज बिल भरते, मात्र जलवाहिनी गळतीमुळे पाण्याची नासाडीसह आर्थिक नुकसान होत आहे. जलवाहिनी तत्काळ दुरुस्ती न केल्यास गळतीचे प्रमाण वाढते. या पार्श्वभूमीवर रोज तपासणी होणे आवश्यक आहे, मात्र तपासणी होत नसल्यामुळे हजारो लिटर पाणी वाया जाते. या संदर्भात माताहिंगला वृत्तवाहिनीने बातमीद्वारे महापालिका प्रशासनाचे लक्ष नेहमीच वेधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात अनेकदा यश येऊन जलवाहिनी दुरुस्ती करण्यात येते, परंतु काही दिवस उलटत नाही तेवढ्यात पुन्हा जलवाहिनी फुटते आणि गळती लागते. परत नागरिक आमच्या वृत्तवाहिनीकडे तक्रार करतात व वृत्तवाहिनी पुन्हा संबंधित प्रशासनास जागे करण्याचा प्रयत्न करते, परंतु असे न होता जलवाहिनीची गळती समस्या कायमची दुरुस्ती करावी, जेणेकरून तक्रारी येणार नाहीत व शहरात सुरळीत पाणी पुरवठा होऊन नागरिकांना पाणी समस्या उद्भवणार नाहीत, त्यामुळे गळत्यांवर कायमची उपाययोजना करावी अशी मागणी व्यक्त होत आहे. धुळ्यात पाण्याची नासाडी ही नित्याची बाब झाली आहे, कारण शहरातील गळत्यांमधून पिण्याचं पाणी रोज वाया जात असल्यावर देखील संबंधित प्रशासनाद्वारे कुठलीच उपाययोजना केली जात नाही. या संदर्भात संबंधित प्रशासनाकडे वेळोवेळी तोंडी तक्रारी अर्ज दिले गेलेत, मात्र या समस्येकडे लक्ष नाही. केवळ रोज मरे त्याला कोण रडे अशी परिस्थिती सध्या धुळे मनपाच्या प्रशासकीय विभागाची झाली असल्याचं धुळेकर नागरिकांमध्ये बोललं जात आहे. धुळ्यात विविध ठिकाणाच्या गळत्यांमधून पिण्याचे पाणी सर्रासपणे वाहत आहे. शहरातील संतोषी माता परिसरातील शिवतीर्थजवळ गेल्या महिनाभरापासून गळती लागली आहे. यातून रोजच हजारो लिटर पाणी वाया जात आहे, तरीही संबंधित प्रशासनाद्वारे दखल घेतली जात नाही. केवळ डोळे असून आंधळ्याची भूमिका वटवली जात आहे. सध्या तर दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत आहे, त्यात एकीकडे पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे तर शहरात पाण्याची कदर केली जात नाही, तर दुसरीकडे पाण्यासाठी जीवही द्यावा लागत आहे. त्यात उदाहरण मोरदड तांडा येथील चिमुरडीला पाण्यासाठी जीव द्यावा लागला, तर दुसरीकडे पाण्याविना उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे, तर धुळ्यात सर्रास पाण्याची नासाडी केली जात आहे. तरीही संबंधित प्रशासनाला जाग येत नाही, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचे प्रमाण कमी असताना गळतीतून होणारी पाण्याची नासाडी त्वरित थांबवणे गरजेचे आहे अशी मागणी होत आहे. काल शहरातील जुन्या मनपा इमारतीत माताहिंगला वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीने फेरफटका मारला असता तेथे आस्थापना विभाग समोरील पाईपलाईनला गेल्या अनेक दिवसांपासून गळती लागून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. या गळतीच्या दुरुस्तीसाठी आम्ही कालच्या बातमीपत्रातून या संदर्भात संबंधित प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला, त्यात आज पुन्हा शहरातील शिवतीर्थ परिसरातील गळती लागून पाणी वाया जात असल्याचं निदर्शनास आलं. तर याचाही पाठपुरावा आम्ही आजच्या बातमीपत्राद्वारे करून संबंधित प्रशासनास जाग करण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यात संबंधित प्रशासन या समस्येची कितपत दखल घेऊन या दोन्ही गळत्यांची दुरुस्ती केव्हा करतात याकडे मात्र लक्ष लागून बसलं आहे. यंदा पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं सर्वत्र दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यात पाण्याचं प्रमाण कमी झाल्याने इतर पिकांबरोबर भाजीपाल्यालाही मोठा फटका बसला आहे. पाण्याअभावी भाजीपाला कमी निघत असल्यामुळे बाजारात भाजीपाल्यांचे दर गगनाला भिडले आहेत. त्याची झळ नागरिकांच्या खिशाला बसत असल्यामुळे नागरिक भाजीपाल्यांपेक्षा खिचडीवर ताव मारताना दिसून येत आहेत. बाजारात भाजीपाल्याचे दर गगनाला पोहोचल्यामुळे महिलांचे स्वयंपाकघरातील आर्थिक गणित चुकलं आहे. भाजीला चव देणारी कोथिंबीर टोमॅटोचाही दर वाढल्यामुळे स्वयंपाकघरात होणाऱ्या भाजीला चव कमी पडली आहे. त्यात वांगे बटाटे मेथी भेंडी पालक गवार फ्लॉवर पत्ताकोबी मिरची आदी भाज्यांचे दर वाढल्यामुळे नागरिकांच्या खिशाला चांगली झळ बसली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपला हात आवरता घेतला आहे. त्यात भाज्यांचे दर वाढल्यामुळे महिलांचे स्वयंपाकघरातील आर्थिक गणित चुकलेले आहेच, तसेच बाजारात भाजीपाला खरेदीस ग्राहक कमी प्रमाणात येत असल्यामुळे याचा फटका विक्रेत्यांना बसत आहे. त्यामुळे भाजीपाला विक्रेत्यांमध्ये नाराजी उमटत असल्याचं दिसत आहे.
दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत असल्यामुळे शहरात येणाऱ्या नागरिकांचा जीव कासावीस होऊन पिण्याच्या पाण्याचा शोध घेतात. ही समस्या लक्षात घेऊन शहरात येणाऱ्या नागरिकांची तहान भागवावी यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल धुळे महानगरतर्फे पाणपोई उभारून तिचे उद्घाटन करण्यात आले. पाणपोई ही धुळ्यातील 80 फुटी रोडवरील बडगुजर प्लॉट अवनी मेडिकल शेजारी उभारण्यात आली. या पाणपोईचे उद्घाटन श्री रेणुका यल्लम्मा देवी मंदिराचे विश्वस्त श्री पार्वती परशुराम जोगी उर्फ रविभाऊ यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या उद्घाटन कार्यक्रमास प्रमुख अतिथी विश्व हिंदू परिषदेचे कार्याध्यक्ष योगीराजजी मराठे, महानगर मंत्री मनोज जैन, निलेश ऋणवाल, अनुप अग्रवाल, प्रशांत मोरणकर, रवी बेलपाठक, राजेश पाटील, संजय चौधरी, डॉक्टर पंकज देवरे, हरिभाऊ मुंदडा, योगेश गोसावी, गुलाब माळी, रोहित विभांडिक आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आम्ही ही जलसेवाचं विश्व हिंदू परिषद बजरंग दल तर्फे जे कार्यक्रम करतोय त्याच्या 80 कोटी रोडला फार दवाखाने हॉस्पिटल असल्याने तिथं फार रुग्ण लोक येतात. त्यांना कडक उन्हाळ्यामुळं पाण्याचं फार मोठं एक समस्या निर्माण होते, त्यांना पिण्याचं पाणी मिळावं अशा उद्देशाने आम्ही आज हे आचार्य महामंडलेश्वर नंतर स्वामीनारायण मंदिरचे स्वामी यांच्या हस्ताने उद्घाटन केलं आहे आणि सर्वांना पाण्याची रुग्णांना विशेष करून सोय व्हावी ह्याकरता आम्ही उपक्रम राबवतो आहे. पुढच्या वर्षी हे उपक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात राबवणार आहे. शहरात ठिकठिकाणी जसं आमच्याने प्रयत्न होईल तेवढा आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. जय श्री. शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. चोरीचे 20 मोबाईल सह लॅपटॉप हस्तगत, साक्री पोलिसांची कारवाई. बाभळे जलशुद्धीकरणासमोरील तापी योजनेला गळती, महापालिकेचे दुर्लक्ष. धुळ्यात पाण्याची नासाडी नित्याची बाब. पाण्याअभावी भाजीपाल्यांचे दर गगनाला, बाजारात शुकशुकाट. आणि विश्व हिंदू परिषदेतर्फे पाणपोईची उभारणी. याचबरोबर माताहिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.